अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। जालना जिल्ह्यातील मराठा आंदोलनावरील लाठीचार्ज नंतर राज्यात मराठा समाज आक्रमक झालाय। ठिकठिकाणी आंदोलन मोर्चे काढण्यात येत आहेत। वैभववाडी तालुका सकल मोर्चाच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं। जालनातील या घटनेचा निषेध करण्यात आला। जालन्यात आरक्षणासाठी मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे। या आंदोलनादरम्यान पोलिसांनी आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज केला। यात अनेक महिला पुरुष जखमी झालेत। या घटनेचे पडसाद राज्यभर उमटत आहेत। या घटनेचा सर्व स्तरातून निषेध करण्यात येतोय। राज्यातील मराठा समाज आक्रमक झालाय। वैभववाडी तालुक्यातील मराठा समाजाने एकत्र येत या घटनेचा निषेध केलाय। तसेच तहसीलदार यांच्यामार्फत शासनाला निवेदन दिलं। या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी, लाठीचार्ज करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे। यावेळी सचिन तावडे, मनोज सावंत, विठोबा सावंत, किशोर दळवी, शेखर रावराणे, रुपेश वारंग, नितीन कदम, तेजस साळुंके, सुभाष साळुंके, प्रफुल्ल रावराणे उपस्थित होते। आज सकल मराठा समाजाकडून आज आपण तहसीलदारांची भेट घेतलात। नेमका काय विषय होता आणि कशा संदर्भात निवेदन दिलेलं होतं? आम्ही सर्व सकल मराठा समाजातर्फे आज जे तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी गेलो होतो ते या संदर्भात की जालना येथे जो मराठा आंदोलकांवरती जो लाठीचार्ज झाला त्याचा एक निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलो होतो। आता हे सर्व करण्याचा उपद्रव असा की मराठा समाजाने आतापर्यंत अनेक प्रकारची आंदोलनं या ठिकाणी महाराष्ट्रभर केली आणि त्यामध्ये कोणतेही आंदोलन त्यांनी अशांततेने केलं नव्हतं आणि शांतताप्रिय पद्धतीने ही सर्व आंदोलनं केली होती। परंतु जो परवाचा जो प्रकार झाला त्यामध्ये खूप विचित्र प्रकार झाला। कदाचित बाहेरच्या लोकांनी त्या आंदोलनामध्ये येऊन त्या ठिकाणी हस्तक्षेप करून किंवा भडकवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्नही झाला असावा आणि त्याची परिणिती म्हणून सर्व प्रशासकीय यंत्रणा ह्या सर्व ज्या आंदोलकांवरती तुटून पडली आणि रक्त येईपर्यंत त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला आणि अशा प्रकारे लाठीचार्ज होणं हे फार दुर्दैवी गोष्ट आहे। आणि तरी त्या ठिकाणी जो लाठीचार्ज होऊन जो गुन्हे दाखल झालेले आहेत जे मराठा कार्यकर्त्यांवरती ते सर्व जे निर्दोष कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरचे गुन्हे पूर्णपणे मागे घेतले जावे अशी आम्ही मागणी या निवेदनामार्फत या ठिकाणी केलेली आहे आणि या ठिकाणी आम्ही केलेली आहे। ज्यांनी हा लाठीचार्ज केला ते अधिकारी असतील किंवा संबंधित राज्यकर्ते असतील त्यांच्याबाबत काय मागणी केली? त्यांनाही निलंबित करण्यात यावं अशा प्रकारची मागणी या निवेदनामार्फत आम्ही या ठिकाणी केलेली आहे। ओके। आणि यानंतर मराठा समाजाची भूमिका काय असणार? आज निवेदन दिलात, एखादा मोर्चा वगैरे असणार आहे का? या प्रकारे आता जिल्हा लेवलवरती पण येत्या उद्या 5 आणि 6 तारीखला जिल्हा लेवलवरतीही मोर्चा या ठिकाणी नियोजित केलेले आहेत आपल्या सिंधुदुर्गमध्ये आणि त्याप्रमाणे वरच्या आमच्या आधी हे जे आमचे संघटनेमार्फत जे काय आदेश येतील त्याप्रमाणे पुढील कार्यवाही केली जाईल आणि तालुक्यामार्फत त्यांना संपूर्ण समर्थन असेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।